कोकण दिवा हा किल्ला पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवर असून पुण्यातून साधारण 70 किलोमीटरवर आहे. गडावर जाण्यासाठी 2 वाटा आहेत. एक वाट कोकणातून वर येते. महाड पाचाड जवळ असलेल्या सांदोशीमधून ही वाट आहे. सांदोशीमधून येणारी ही वाट कावळ्या घाटातून वर येते. ही वाट तशी अवघड आहे. या वाटेने रस्ता चुकण्याची शक्यता असल्याने सोबत गावातील माहितगार असणे आवश्यक आहे. महाड ते सांदोशी अंतर 32 किलोमीटर आहे. रायगड ते सांदोशी 9 किलोमीटर आहे. पुण्याहून या गडाकडे यायचे म्हटले तर पानशेत धरणाशेजारून थेट घोळगाव गाठावे. पानशेत ते घोळ दापसरे मार्गे 30 किलोमीटर आहे. घोळगावातून गारजाईवाडीपर्यंत कच्चा रस्ता आहे. बाईकने गारजाईवाडीपर्यंत येता येऊ शकतं. घोळ ते गारजाईवाडी हे अंतर 3 किलोमीटर आहे. ही वाट सोपी आणि ठळक आहे. दोन्ही वाटा गडाच्या उत्तरेकडील खिंडीमध्ये एकत्र येतात. डावीकडे गारजाईवाडी ठेवून उजवीकडे जाणारी वाट पकडायची. समोर दिसणाऱ्या लहान डोंगरावरील खिंडीतून पलीकडे जायचे. इथे थोडा उतार लागतो. पुढे आल्यावर आपण मोकळ्या रानमाळावर पोचतो. या रानमाळावरून पहिल्यांदा आपल्याला गड दिसतो. इथून पायवाटेने पुढे जाताना गड डोंगराच्या खाली एक लहान मंदिर दिसते. थोडं पुढे गेल्यावर आपण एका पठारावर पोचतो. इथून गडाचा खडा चढ सुरू होतो. पुढे गडावर जायला अंदाजे अर्धा तास लागतो. ही वाट झाडीतून जाते, त्यामुळे उन्हाचा त्रास होत नाही. गारजाईवाडीमधून गडावर यायला 1.5 तास लागतो. तर सांदोशी मार्गे कावळ्या घाटातून येणारी वाट आपल्याला 3 तासात गडावर घेऊन येते. रायगडाला चारी बाजूंनी पर्वतांचे अभेद्य संरक्षण लाभले आहे आणि म्हणूनच तो लांबून लगेच दृष्टीस पडत नाही. कोकण दिवा हा रायगडाच्या उत्तर दिशेला असून त्याचा मुख्यतः वापर हा रायगड आणि कावळे घाट मार्गावर नजर ठेवण्यासाठी करण्यात येत असावा. घोळ आणि गारजाईवाडीमध्ये जेवणाची सोय होऊ शकते. रायगडाच्या संरक्षणाकरता त्याच्या आजूबाजूला टेहळणीसाठी काही किल्ले होते. कोकण दिवा त्यातीलच एक किल्ला आहे. वर चढून जाताना आपण पहिले गडावरील मोठ्या गुहेजवळ पोचतो. या गुहेमध्ये 7 ते 8 जणांची राहण्याची सोय होऊ शकते. गारजाईवाडीमध्ये असलेल्या देवीच्या मंदिरात सुद्धा राहता येऊ शकतं. गडावरील गुहेच्या बाजूलाच एक पाण्याचं मोठं टाकं आहे. इथे पाणी पिण्यायोग्य आहे. पाणी टाके पूर्ण उघडे नसून त्यातून पाणी काढायला 2 फुटाचे दगडात भोग ठेवले आहे. पाण्यात कचरा पडू नये व कमीत कमी पाण्याची वाफ व्हावी यासाठी टाक्याची अशी रचना केली आहे. इथे अजून 2 ते 3 टाके आहेत, पण तिथपर्यंत पोचणं अवघड आहे. गुहा डावीकडे ठेवून गडमाथ्याकडे जाताना आधी एक कातळ टप्पा लागतो. इथे 12 ते 15 फूट कातळ
काळजीपूर्वक चढून जावा लागतो. पावसाळ्यात हा भाग निसरडा होतो, त्यामुळे तेव्हा रोपचा वापर करणे उत्तम. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची अंदाजे 2953 फूट इतकी आहे. मी लांबवर दिसणारा रायगड पाहण्यासाठी इथवर आलो होतो. रायगडावरील नगारखाना, जगदीश्वर मंदिर या वास्तूचे आकार स्पष्ट दिसतात. गडमाथा लहान आहे. गडमाथ्यावरून पूर्वेला किल्ले तोरणा, आग्नेयेला लिंगाणा, पश्चिमेला कावळा घाट आणि दक्षिणेला किल्ले रायगड पाहायला मिळतात. तासभर गडावर थांबून कोकण दिव्याचा निरोप घेत आम्ही परतीचा मार्ग पकडला. आम्ही साधारण 11:30 वाजता गारजाईवाडीतून ट्रेक सुरू केला. जिथून गडाचा खडा चढ सुरू होतो तिथे असलेल्या पठारावर 12 वाजता पोचलो. इथून अंदाजे अर्धा ते पाऊण तासात गुहेजवळ पोचलो. गडमाथा आणि गुहेत साधारण तासभर थांबून 2 वाजता गड उतरायला सुरुवात केली. गड उतरून गारजाईवाडीपर्यंत यायला अंदाजे तासभर पुरतो. हा ट्रेक बाकीच्या गडकिल्ल्यांसारखा प्रसिद्ध नसल्याने जास्त लोक इथे येत नाहीत. आम्ही गेलो त्या दिवशी बाकी कोणी नव्हते. ऑफ बीट जंगल ट्रेकचा अनुभव घेण्यासाठी हा ट्रेक नक्की करायला हवा.